हरी बोल माताजी. येस, हरे कृष्ण. प्रभूजी तुमच्या बद्दल थोडसे इंट्रोडक्शन दिवची प्रयत्न करता असा. आज आम्ही नेक्टर ऑफ डिवोशन आज कंटिन्युएशन आणत असा सिरीज चे आणि आयचे आम्ही 15th चॅप्टर आणत येऊन पाविल असाची आणि अजूनपर्यंत आम्ही ऐकले की हे लास्ट चॅप्टर खास करून डिवोशनल क्वालिटीज कसले म्हणून आम्ही ऐकले आणि आता मी एक स्टेप फर्दर वता असाची अँड दॅट विल बी स्पॉन्टेनियस डिवोशनल सर्व्हिस आणि ते सांगचेक आज आमगे ओटपासाची मुरलीधर दास प्रभू तांगे बद्दल आम्ही कसं सांगचे. फर्स्ट एक सेशन अटेंड केलेले हे नेक्टर ऑफ सिरीजचे अँड आय एम लाईक टोटली दंडवत करता हांव तांकां. Like he is highly experienced counselor. He is a disciple of His Holiness Radhanath Swami Maharaj. And for last 31 years, I think he is not only in devotional life, but to be practically bit and a well-known dentist. 1991 अंतु त्यांनी इस्कॉन डिवोटी बतो आयिल्ले आणि लास्ट 31 years त्यांनी डेंटिस्ट जावन प्रॅक्टिस करता साजी. तांगेले इनिशिएशन 1992 जाल्ले. तांगेले ओरिजिनल नेम मुकुंद डॉक्टर मुकुंद शानबाग, बट नाउ ऑफ कोर्स वी ऑल नो हिम बाय द नेम मुरलीधर दास प्रभू. सो प्रभूजी आणि तुमगे बद्दल आणि हांव एक दोन उत्तर म्हाका सांगचे दियाची. सम मे बी नोईंग बट आय वॉन्ट टू ग्लोरिफाय. He has been counselor since 1993. I'm imagine कराची more than 20, almost 25, 30 or 27 years म्हणजे ना 27, 29 years दोन त्यांनी काउन्सिलर जाऊन असाची आणि गृहस्थ आश्रम राधा गोपीनाथ मंदिर मुंबईचे त्याची गृहस्थ आश्रम कमिटी त्यांनी मेंबर बी असाची आणि तशीची तांगेला धर्मपत्नी नाव राधा राणी दासी म्हळ्यार घरांतूच बी राधा राणी एक स्पेशल तरीकेन आसता. So welcome Muradhar Das Prabhuji. We all are waiting for your session. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरन्तस्य ज्ञानञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदां. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश श्रीरूपां साग्रजाता सहगणा रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादा सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश. नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिसिद्धान्त सरस्वती इति नामिने. श्रीवार्षभानवी देवी दायिताय कृपाब्धये कृष्ण संबंध विज्ञान दायिने प्रभवे नमः. माधुर्योज्जल प्रेमाध्य श्रीरूपानुगभक्तिदा श्री गौर करुणा शक्ति विग्रहाय नमोस्तुते. नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. नमो गौर किशोराय साक्षात् वैराग्यमूर्ते विप्रलम्ब सांबोधि पदाम्बोजाय ते नमः. नमो भक्ति विनोदाय सच्चिदानंद नामिने
गौरशक्ति स्वरूपाय रूपानुगमनाय ते गौराविर्भाव भूमि समिति जनप्रिय वैष्णव सार्वभौम श्री जगन्नाथाय ते नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमः। नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्ने वर्ष पंचतत्वात्मकं कृष्णं भक्तरूप स्वरूपकं भक्तावतारं भक्तातिं नमामि भक्तशक्तिं। कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमस्ते। चेतां सुरता पंगु अन्नंद मतिर्पति मत्सर भक्तपदाम्भोज राधा मदन मोहन दिव्याद्विन्दारण्य कल्पद्रुमतो श्रीमद् रत्नाकर सिंहासनस्थ श्रीमद् राधा शील गोविंद देव पृष्ठालिनी भक्ति मानस श्रीमान रासरसारंभी वंशीवट तटस्थित कर्षण वेणुनाथ तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुस्तुति नमामि। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम राम। माता जस्ट एक मिनिट दिया हा म्हाका जस्ट गिव मी 1 मिनिट. जय जय हरे कृष्णा. आजची टॉपिक त्याची शीर्षक रागात्मिक भक्ती. आतापर्यंत तुम्ही लोकांना ऐकलं उरतले भक्तिमय कसले साधना भक्ती कशी भक्ती करचे तेवढं तुम्ही ऐकलं उरतले. आणि आज आणि सोमवारा आणि बुधवारा जे आम्ही चर्च करतल आसाची ते एकदम उंच स्तराचे आम्ही चर्च करताय. ऍक्च्युली आमगेल लायकी ना हे चर्च करचे आमगेल क्वालिफिकेशन ना पण रूप गोस्वामी ना ह्या भक्तिरसामृत सिंधूत एकदम सरळ हांतूत आम कळच सारखी त्या भाषेत आमक वर्णन केल्या हाजे बद्दल. तर ते रूप गोस्वामीन सांगिल ताजेवर ते आधारित हांव थोडे प्रयत्न करता आयज आणि मुखाल येवचे सोमवार आणि बुधवारा हे तिन्ही जे टॉपिक्स आसाचे हे एकमेका कनेक्टेड आसा ताजे रिलेशन आसा संबंध आसा. तर आयची जे टॉपिक आसा रागात्मिक भक्ती म्हणा. रागात्मिक म्हळ्यार कॉन्टिन्युअस. हाची उदाहरण म्हळ्यार भौतिक उदाहरण कशी हांव एक गाडीचे उदाहरण दिता तुमकां. एक कोण कार चलयतलो शिकचो आसता समजा शिकतलो तर सुरवातीचो शिकता आसतना ताका खूप गोष्टी लक्ष दवरचो पडटा ताका.
की आज मुखार कोण आयले रे म्हाका आतां ब्रेक लावका पडटा आणि एक्सेलरेशन हे स्पीड वाडच्या खातीर हांव क्लच दाबू का कडेन गियर चेंज करका तो ताची विचार करतीर उरता तो कशी करचे म्हणून कशी चलुची म्हणून आणि कोणी तागेले बरोबर उलयले रे तो थोडे विचलित बी जाता तागेलें लक्ष ड्रायविंगात सम उरना कडेन आणि तो बरें शिकलो ना जाल्यार ताच्यान थोडे प्रॉब्लेम्स बी जावपाक शकता हा म्हाका कशी की प्रॉब्लेम्स म्हळ्यार कशी एक्सिडेंट नाल्यार गाडी बंद पडटा नाल्यार एक्सेलरेशन सडनली भयान एक्सेलरेशनवर पाय दवरचे ब्रेका बदला अशी तर तो शिकतर उरता न्ही जितलो तो शिकना पळय समजी ते वेळपर्यंत तो जो शिकतलो आसा पळय ताका थोडेशे ताजेर थोडे लक्ष दिवका पडटले ड्रायविंगा वयर पण एक फावटी ड्रायविंग शिकलो तर कळ्ळें जाता तागेले स्वाभावीक प्रमाणे तागेले पाय एक्सेलरेशना वयर तागेले पाय ब्रेका वयर तागेले पाय क्लचा वयर वता केन्ना केन्ना आमी अशी अनुभव बी केल्या की आमगेले बाजून जो बसलो आसा आमी एक कसले टॉपिकवर चर्चा करचे सुरू केले आणि 1 तास ड्रायविंग करते गेले आणि त्या टॉपिकवर इतली मग्न जाल्ले आमी की ते एक्सेलरेशनवर पाय केन्ना गेले ब्रेक केन्ना मारले क्लच कितले फावटी चेंज केले ताचे कांय आमकां अनुभव ताजे आमकां ज्ञान बी उरना ते स्वाभावीक प्रमाणे ते जाता आमगेले कशा लायक ते पुरा अभ्यास करून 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 आमी ते स्टेजार आमी पावताचे म्हण हे एक भौतिक उदाहरण हांव दिलें तुमकां तशीच भक्तीत श्रील प्रभुपाद म्हणटात की फक्त भक्तीनेच तुमकां भक्ती प्रगती जाता बाकी कसले भौतिक कसले तुमगेले तप हे ते ताच्यान तुमकां रागानुक भक्ती ते स्तरार तुमी पावनाचे ते स्तरार पावच्या खातीर आमगेल तर्फीन एक प्रयत्न तर उरताचेच पण नंतर भगवंताची कृपा आमगेर जालकी आमी ते स्तरार पावच्या शकताचे रूप गोस्वामीन सांगले अदो श्रद्धा तथा साधु संग तथा भजन क्रिया अनर्थ निवृत्ती कधी नंतर अनर्थ निवृत्ती नंतर निष्ठा जाता कारण निष्ठा नंतर कळीरा आसक्ती कळीरा भाव कडी प्रेम भक्ती मग ते स्तर पर्यंत पावच्याक तुमकां ह्या पुढाक तुमगेले ह्या स्टेजार तुमकां वचका पडटलें सगळ्याकच आमगेल हृदयात अनर्थ निवृत्ती उर पर्यंत आमकां ह्या स्टेजार आमकां पावचें जायना अनंत निवृत्ती ह्या स्टेज पर्यंत आमकां पावचें जायना अनंत निवृत्ती जाल शिवाय अनर्थ निवृत्ती नंतर कडेच आमगेली निष्ठा म्हणजे भगवंता प्रती निष्ठा ते जागृत जाता कडी नंतर ताजे नंतर आसक्ती ताजे नंतर भाव कडी नंतर प्रेम भक्ती आता प्रेम भक्ती प्राप्त करच्या खातीर खूप आमकां आमगेल ऑब्स्टिकल्स अडथळे येतात आमगेल रस्त्यार ते आमकां पार करचो पडटा पण ते आमगेल्या हातूंत ना आमगेले आतां फक्त इतलेच की आमगेले प्रयत्न केले नंतर कळीर कृपा असल्यार आमकां ते प्राप्त जाता आयचे जे शीर्षक आसा ते रागात्मक भक्ती म्हळ्यार असल भक्त जे लोकांना पूर्ण प्रमाणे म्हळ्यार तांगेले जे पूर्णपणे मग्न जावन भगवंताले सेवाक भगवंताले विचार भगवंताले स्मरण ते स्थितीत तांणी सेवा जे करतात किंवा तांणी जे स्मरण करतात कसले
ताका रागात्मिक भक्ती म्हणटाची. आणि ते स्वाभाविक प्रमाणे तांगेले पूर्ण चित्त पूर्ण प्रमाणे भगवंताले विषय भगवंताबद्दल ताचे स्मरण ते स्थितीक रागात्मिक भक्ती स्थिती म्हणटाची. त्या रागात्मक भक्ती त्या स्थितीक येवच्याक आम कोणाक शक्य ना इतले. नारद मुनी स्वतः बी शिला प्रभुपादान नारद मुनीले उल्लेख केला श्लोकाचे की नारद मुनी म्हणटाची नारद मुनी शिला प्रभुपाद सांगताची की कशी कामात द्वेषात भयात स्नेहात यथा भक्तेश्वर मनः आवेश तदहम कृत्वा भवस्तद गतिम गतः. की कामात द्वेषात भयात आणि स्नेहात. नारद मुनी कसं म्हणतायची हांतूत की जे कोणी म्हणजे कामाद्वारे ना भयाद्वारे ना द्वेषाद्वारे ना स्नेहाद्वारे जो कोणी भगवंताला स्मरण करतात पळय ते असे लोक पूर्णप्रमाणे भगवंताले स्मरण कर मग्न असं लोक खूप लोक असतात. आणि त्यांनी एक उदाहरण दितात एकेकाचे की कसं उदाहरण कोणाला उदाहरण की कामात कोण की आमगेल गोपी लोक काम कधी नंतर भयात गोप्या कामात भयात कमसो द्वेषात छेद आद्य निराकृपा संबंधात वृष्ण्या स्नेहात युव्याम भक्त्या वयम विभो. तर नारद मुनी सांगतात सांगा की कामाद्वारे भगवंताप्रती मग्न जातल कोण गोपीन ते परिपूर्णता प्राप्त केल्या. आणि कंसान कसं केलं भयाद्वारे त्याने भगवंताले स्मरण करते. कंसा प्रत्येक क्षण भगवंताला स्मरण करत असेल पण कशी करता येईल भयान स्मरण करत असेल. आणि द्वेष शिशुपाल जन्म आईल असताना तेंदन तागेल मृत्यू ज्यापर्यंत तो भगवंताला स्मरण करत असेल. कशी स्मरण द्वेषाद्वारे. आणि चौथा उदाहरण नारद मुनी दिताची वृष्णी कृष्णाले पाश्चात वृष्णी जे परिवारात जन्म घेतील त्या लोक त्यांनी कशी भगवंतावर संबंध दवरले स्नेहाद्वारे त्यांनी संबंध दवरले. तर नारद मुनी म्हणताची की काम द्वेष भय स्नेह ह्या लोकांना भगवंताला स्मरण केल्या पूर्णप्रमाणे मग्न झाल्या त्यांनी भगवंताला स्मरण करते. त्यांना बाकी काही विचार नशिले भगवंता स्मरण शिवाय आणि काय विचार ना त्यांचा. आणि ह्या प्रकारे ह्याद्वारे त्यांनी भगवंता स्मरण करत अशिले. आणि नारद म्हणताचे आम्ही आमगेल म्हण की भक्त भक्त्या वयम विभो. पण आमगेल म्हण की भक्त आम्ही वैदिक भक्ती करणं आम्ही भगवंताला स्मरण करताची. आणि नंतर नारद म्हणतात येणं तेन प्रकारे मन कृष्ण निषेध की कशी बी करणं कोणी भगवंताला स्मरण केल्या रे तो व्यक्ती खूप भाग्यवान अशी नारद मुनी म्हणतात सांगतो. तर श्रील प्रभुपाद ह्या चॅप्टर या अध्यायात खूप बरेकन वर्णन करताचे की एक तर अनुकूल आणि एक तर प्रतिकूल. प्रतिकूल प्रमाणे स्मरण करचे आणि अनुकूल प्रमाणे स्मरण करचे. तर जे लोक अनुकूल प्रमाणे स्मरण करतायत आणि
मग्न होऊन सेवा करताची त्या लोक डायरेक्ट भगवंताले धामात तांणी पावताची आणि तांगेले डायरेक्ट सेवा जाता भगवंताकडे गोलोकात जे कृष्णाले भक्ती करतले तांकां तांगेल परिपूर्णता जालेली तांकां गोलोक धामात तांगेल निवास मेळटा ना गोलोक धामात तांगेले प्रवेश मेळटा तांकां पण प्रतिकूल व्यक्ती प्रतिकूल मग खंयचे की आता कंसान बी स्मरण केले शिशुपालान बी स्मरण केले पण कंसान आणि शिशुपालान जे स्मरण केले पळय ते प्रतिकूल आसा आणि ते एक व्यक्ती साधकाक ते स्वीकार करचे ना ते एक साधकाक ताका भगवंताले प्रेम प्राप्त करचे आसल्यार ताका अनुकूल भक्ती करता अनुकूल भक्ती केल्यार मात्र ताका भगवंताले अनुग्रह कृपा प्राप्त जाता कृपा म्हळ्यार कसले की तांकां डायरेक्ट भगवंताले सेवा करचे संधी मेळटा तांकां डायरेक्ट भगवंताले चे दर्शनाचे संधी मेळटा आणि संधी मेळटा आनी त्या टायमार पूर्ण प्रमाणे तांणी मग्न होऊन तांणी सेवा करताची तर एक आसा स्नेह आणि एक आसा प्रेम जे गोपी तांगेल काम श्रील प्रभुपाद ह्या अध्यात सांगताची की तांगेल जे काम वासना असणे हे भौतिक जगाची काम वासना नाही तांगेल काम वासना म्हणजे कशी हांव भगवंताले सेवा करू मग तांणी भगवंताला सेवा तांगेल मुखार प्रायोरिटी म्हण दवरताची की आमी आमगेल स्वताले इंद्रिय तृप्ती करची आमगेली इच्छा पळय ते भौतिक काम आणि आध्यात्मिक दृष्टिकोनात काम म्हळ्यार की हांव कशी भगवंताले सेवा करू भगवंताक प्रसन्न करच्या खातीर तर गोपीले भावना म्हाका कसले आशिल्ले की कशी हांव भगवंताले सेवा करू कशी हांव भगवंताक प्रसन्न करू तर पूर्ण प्रमाण तांगेल ते मेडिटेशन तांगेल ते ध्यान तर वृष्टील बी तशीच तांणी स्नेह भावना तांगेल संबंधाद्वारे तांणी स्नेह दवरल्या भगवंता प्रती नॅचरल आणि इतली नॅचरल इतली स्वाभाविक आसा की तांकां हे बी गुंत ना की भगवंत आसाचे यशोदा नंद तांणी अशी वागताची भगवंता की ते भगवंत तांगेल चेडू बड्डी घेवन बी यशोदा तांगेल मागशी होता कृष्णान मागशी उखलाक बी दोरीन बांदता आणि कसले तंटी केल्यारी कसले त्रास दिल्यारी ताका बरेची शिकुच्याक बी तयार जाती यशोदा मी तशीची कृष्णाले मित्र तांणी कृष्णा बरोबर सकाळ सकाळ वताची रानात आणि कृष्णा बरोबर खेळटाची आणि कृष्ण हरल्यारी म्हळ्यार कृष्णा तुका दंड मेळकाची केन्ना केन्ना कृष्णाक तांकां तांगेल खांद्यार घेवन एक राउंड मारून येवका पडटा केन्ना केन्ना कृष्णाक उठाबशी करका पडटा हे लोक स्वाभाविक प्रमाणे भगवंता बरोबर खेळटाची स्वाभाविक प्रमाणे भगवंता बरोबर
संबंध दवरताची आणि हे संबंध दवरताना तांचे जाणीव जे आहे ना की भगवंत आसाची तांगेल बरोबर आणि हे परमपुरुषोत्तम भगवान आसात म्हण तांचे अभाव बी जे आहे ना फक्त तांकां इतले एक उरता की हा कृष्ण आमगेले बरोबर आसाची बस कृष्णा खातीर आमी कसले करच्याक तयार आसा गोपील बी कृष्णा खातीर कसले जावक आमी करच्या तयार आसा समाज कसले म्हणून कृष्णान आपले रात्री हांव तयार जाता कृष्णा कडेन वचच्या कसला कृष्णाल इंद्रियक प्रसन्न करचे हे मेगेले ध्येय आणि ते स्वाभाविक प्रमाणे स्पॉन्टेनियस तर हे जे आसा न्ही हे स्वाभाविकपणे हे आर्टिफिशियली करचे जायना आमकां कृत्रीम रुपीन करचे जायना शक्य ना आणि ते केल्यार ते जास्ती वेळ उरना सहजीय लोक शिल प्रभुपाद म्हणटात सहजीय सहज प्रमाणे लोक वृंदावन वताची आणि वृंदावन गेले की मोरा म्हणकी नाचताची मोरणी म्हणकी नाल्यार गोपी म्हणकी नाचता नांदताची नृत्य करताची पण हे थोडे वेळ उरता आमच्या समाजात एक बरी चल आशिल्लो 20-25 वर्सां पहिला 30 वर्सां पहिला आमगेर मंदिरात रावता अचानक सोडून गेलो मंदिर आणि खंय वृंदावन गेलो म्हळ्यार नाही वृंदावनात कृष्ण भाव राधा भाव म्हण कृत्रिम रुपीन आमगेले अनर्थ निवृत्ती जालना पण आमकां ते राधा भाव आणि कृष्ण भाव जावका आणि थंय गेलो आणि 6 महिन्यानंतर हांव ताका एक कणी वर्ली नाकाक कोणी भेटलो अरे तू अशा हांग खंय आसा कसं करतो शर्ट पॅन्ट घालून बॅग घेऊन ऑफिसा वचच्या सरला मागीर परत भौतिक जगात येऊन काम करचा लागला पण ज्या लोकांना नैसर्गिक प्रमाणे नॅचरल स्वाभाविक प्रमाणे तांकां हे उठू करची गरज ना शिल प्रभुपाद म्हणटाचे तांणी ऑलरेडी केले पहिली जन्मात ओटू करून सोडले तांगेले साधना वैदी भक्ती ओटू तांणी केले आणि आता तांणी पूर्ण प्रमाणे भगवंताला सेवा पण खास करून ह्या अध्यायात शिल प्रभुपाद म्हणतात की रागात्मिक भक्त म्हण कोण रागात्मिक भक्त म्हणारी असले जे भगवंताले नित्य पार्षद लोक जशी गोपी असाची वृष्णीस असाची नंद महाराज यशोदा तांगेल मित्र हे लोकांले स्वाभाविक प्रमाणे तांगेले सेवा जाता ताजे खातीर ह्या लोकांक रागात्मिक भक्ती म्हटलं आणि रागावणूक म्हळ्यार कसं जालें रागावणूक म्हळ्यार जे लोक हे सरार पावले तांगेले पद्धतीवर चलतले लोकांक ताका रागानुग म्हणटात राग अनुग भक्त ते आमकां हे डिफरन्स आमकां कळका आमकां रागात्मिक म्हळ्यार जे नित्य पार्षद जे भगवंताला भक्ती करतले आसाची आणि रागावणूक म्हळ्यार ज्याने वैदी भक्ती करतील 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 एक स्तरार पावल की जे लोकांना इच्छित असतं की भगवंताले जे भक्ताले आम्ही अनुकरण करचे फॉलोइंग द फुटस्टेप्स ऑफ दीज पर्सनॅलिटीज आणि तांगेल अनुकरण करतील भक्ती करचे तांकां रागावणूक भक्त म्हणटाचे तर शिल प्रभुपाद म्हणटाचे हांगा काम रूप तर गोपील ते काम आसा काम वासन आसा ते ते नॅचरल काम वासना म्हळ्यार ते जागृत जाल्ले हृदयात जागृत प्रेम हृदयात जागृत जावन ते भगवंताला प्रसन्न करण्यासाठी कसले करच्या तयार आसात
तांगेल एकच उद्देश की हांव कृष्णाक कशें प्रसन्न करूं. ते विचार बी येना हांव कृष्णाक कशें नॅचरली त्यांनी जे आसा भगवंताले सेवेत एब्झॉर्प्शन म्हणतात पळय, पूर्ण प्रमाणे एकदम मग्न जावन भगवंताला सेवेत. वृष्णी लोकाल बी अशीच भगवंताल सेवेत पूर्ण प्रमाणे. तांकां गुत जायना की कृष्ण परम पुरुषोत्तम आसा, काय ना. बस कृष्ण आमगेले म्हण की आमगेले बरो आसा बस. पण भितरच्यान तांकां एक ज्ञान आसा स्वाभाविकपणे तांकां याद करून घेवचें पडना. एक फावटी गोपी येवंका तांकां तांणी ध्यानात बशिल्ले आनी नारद मुनी विचार करता. नारद मुनी विचारले, अरे तू कोणाला ध्यान करता. म्हणजे नाही हांव कृष्णावर ध्यान करता. पण कसलं ध्यान करता म्हणजे कृष्णावर ध्यान करता. कृष्ण आमगेल्या मनांतलो भायर काडच्या खातीर आमी प्रयत्न करताचे. साधकांक कृष्ण स्मरण करच्या खातीर आमकां प्रयत्न करचा पडटा. गोपी म्हणटा आमकां कृष्णाक भायर काडच्या खातीर प्रयत्न करता. मग ती स्थिती गोपीयेची आणि वृष्णील बी ती स्थिती. पण शिल प्रभुपाद सांगतात की कंस, शिशुपाल असे निर्विशेषवाद आणि राक्षस गणाचे, राक्षस प्रवृत्तीचे लोक तांकां बी एक प्रमाणे त्यांनी बी भगवंताला स्मरण करताचे आणि पूर्णपणे मग्न जाऊन त्यांनी स्मरण करतात. पण ते प्रतिकूल असले ताजी कत्रिक प्रतिकूल असं म्हण तांगेल जे ध्येय असतं तांगेल ते डेस्टिनेशन गती गोलोक वृंदावन गोलोक नाही. तांगेल गती खंय ब्रह्मज्योती पर्यंत मात्र. ते ब्रह्मज्योती पर्यंत पावतात तांकां आनी मुखार वचचें जायना. शिल प्रभुपाद उदाहरण दिताची की सूर्य आणि सूर्याल किरण. आता आमी केन्ना म्हणटा की सूर्य आयले आमगेल्या घरात. मग सूर्य आयले म्हळ्यार कसं जालें, सूर्याक किरण आयले आमगेल्या घरात. सूर्याल किरण आणि सूर्य एक रितीन बघितल्यार पळयल्यार अभिन्न आसा आणि एक रितीन पळयल्यार भिन्न आसा. अभिन्न म्हळ्यार कसं जालें की सूर्याल बी किरण आणि सूर्य किरण आणि सूर्य दोनूयांत किरण आसा, ज्योती आसा. आणि भिन्न म्हळ्यार कसं जालें की सूर्य किरण आणि सूर्यलोक वेगळे असते आणि सूर्य किरण वेगळे. दुसरं उदाहरण दिता एक राज्य असा. आता आगेले एक पॅलेस राजाल पॅलेस आणि राजाल राज्य वेगळं. राजाल राज्य म्हळ्यार कोणू खंय फिरच्या हाडना, खंय वचच्या शकता. पण राजाल पॅलेसात फक्त राजाले निकट संबंधी लोकच उरताचे आणि कोणाक प्रवेश मेळना भितर. द्वारपाल भायर राबील उरताचे. जे योग्य व्यक्ती ना पळय कोणाक एंट्रन्स ना तांकां भितर येवचें दिना तांकां. तशीच जे द्वेष करतले, जे निर्विशेषवाद लोक आसाचे, हे दोगी लोक जे आसात असल लोकांक भगवंताले लोक तांतूंत प्रवेश ना तांकां. बस तांगेल गती म्हळ्यार कसं जालें की ब्रह्मज्योती. शिशुपालाल वध जाले आणि शिशुपालाल गती मारी ब्रह्मज्योती. तशीच कंसाल वध जाल्यार कंसाल वध मारी ब्रह्मज्योती. तशी शिल प्रभुपाद म्हणटाची की आमकां दिसता भायर रुपी की अरे कितले बरें ताका बी मेळ्ळे, ताका बी मुक्ती मेळ्ळी, शिशुपालाक बी मुक्ती मेळ्ळे, कंसाक बी मुक्ती मेळ्ळे. पण मुक्ती म्हळ्यार कसं जालें, काही ना.
ब्रह्मज्योतीत सांगेल गती श्रील प्रभुपाद सांगतात हे अध्यायाचं. आणि ब्रह्मज्योतीत एकपटी पाऊल की तू काही करते ना, बस अशीच बसून होते, सेवा संधी ना काही ना. पण जे कोणी अनुकूलित भक्ती करताचे तांका ह्या स्थिती प्राप्त जाता. खंयची स्थिती प्राप्त जाता की नंतर रागानुग स्थिती प्राप्त जाता. असल भक्तांनी सेवा करचे प्राप्त जाता. अनेक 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 उदाहरण असतात की ज्यांक तांका ही स्थिती प्राप्त झाल्या, अनुकूल स्थिती. पण एक साधक म्हण आम्ही हे हातूंत जास्ती विचार करचे ना किंवा ह्या विषय आमगेल खातीर खूप दूर आसा. फक्त समजून घेवचे आमकां की ही स्थिती बी आसाचे, ही स्थिती आसा, ह्या स्थितीत पावच्या शकता. पण ताजे खातीर आमकां खूप प्रयास करचो पडटा आनी आमकां भगवंताल कृपा बी प्राप्त जावका हाजे खातीर. हे साधारण नाहीये. हाजे खातीर जन्म जन्म लागतले, खूप जन्म लागतले आमकां. कितले जन्म लागतले म्हाका कळना. पण एक भक्त आसा तो तयार आसा, एक साधक आसा तो तयार आसा. मग अनेक जन्म लागला बी चलता. मम जन्मनी जन्मनीश्वरे भवतात भक्तीर अहैतुकी सोयी. चैतन्य महाप्रभू म्हणतात, न धनम न जनम न सुंदरी कविताम या जगताम वा जगदीश कामये मम जन्मनी जन्मनीश्वरे भवतात भक्तीर अहैतुकी सोयी. मग धन नाका, मग जन नाका, आय डोंट वॉन्ट फॉलोवर्स. न सुंदरी, मग हे जगाचे आकर्षण नाका. मग फक्त कसं जाय, मग तुमगेल अहैतुकी भक्ती जाय. अहैतुकी भक्ती म्हळ्यार विथआउट एनी कंडिशन, तसले हेतू ना आशिल तसले अहैतुकी भक्ती. आणि कितले अनेक जन्म लागले बी चलता. हे चैतन्य महाप्रभू भावना. तर एक भक्त असा विचार करता की म्हाका फक्त सेवा करून दी. म्हाका नित्य सेवाची म्हाका अभिलाषा जाय आसा. आणि देवा म्हाका रेग्युलरली म्हाका हे सेवा करची म्हाका संधी दिया. आणि केन तुमगेली कृपा जाल्यार मेळटले, नाजाल्यार हांव हे म्हगेली सेवा चालू दवरता. एक श्रील प्रभुपादाल शिष्य आसा बुर्जन प्रभू म्हणून. तर श्रील प्रभुपाद शिष्य बुर्जन प्रभू ना एक सुंदर एक वाक्य सांगितले. ते म्हणचे लागले की यू डू युअर बिझनेस, लेट कृष्णा डू हिज बिझनेस. म्हळ्यार तू तुगेल काम कर आणि कृष्णाक तागेल काम करून दे. तुगेल काम कसले की तुगेल ते अहैतुकी सेवा, तुगेले प्रामाणिक प्रमाणे सेवा, अनुकूल सेवा आणि एक भक्ताले आदेश पालन कर ती सेवा करचे. हे आमगेल कार्य, एक साधकाल कार्य. आणि कृष्णाल कार्य कसले, कृष्णाल कार्य म्हळ्यार केन्ना आमकां ते कृपा दिवची, ते कृष्णाल कार्य. ते केन्ना आमकां मेळटा ते आमकां गुतना, बट केन्नाय मेळ्ळे त्या टायमार आमी वी आर रेडी टू वेट फॉर दॅट मर्सी. केन्नाय मेळ्ळे.
वी आर ओके विथ दॅट. पण तिथले पर्यंत आम्ही आमगेल सेवा चालू दवरते. ते आमगेले ध्यान, हे आमगेल हाजी वयर आमगेल ध्यान उरता. आमगेल विचार ह्या दृष्टिकोनातून पळोवंक आमी. आणि त्याच बरोबर आमकां असले नित्य भक्त, रागात्मिक भक्त हांगेल बद्दल बी आमकां विचार, तांगेल बद्दल चर्चा, तांगेल बद्दल स्मरण ते बी आवश्यक आसा. कसं लायक तांकां केन्ना आमी पळयतात पळय कशी तांणी सेवा केल्या, तेन्ना आमगेल हृदयात भगवंता प्रती एक प्रेम, एक स्नेह जागृत जाता. ताजी खात्रीक श्रीमद भागवतम पहिला शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजाक भगवंताल विराट रूप, भगवंताल अनेक भक्ताले तांगेल संबंध, तांगेल लीला ह्या भौतिक जगात ताजी वर्णन केले. आणि ताजे नंतर 10व्या स्कंदात कळीर गुह्य ज्ञान मारी कशी कृष्णाले एकदम निखट्टम भक्त कशी कृष्णा बरोबर वागताची, गोपी कशी वागताची, जे वात्सल्य भावात नंद महाराज यशोदामाई कशी वागताची, साख्य भावात ह्या लोक कशी वागताची, शांत भावात कशी वागताची, दास्य भावात कशी वागताची, आणि कसं तांगेल लीलात कशी त्यांनी सेवा मग्न होऊन कशी करतात त्यांनी सेवा, ते केन्ना आमी ऐकतच पळय तेन्ना आमी सहज रूपीत आमी घेवची ना. कसं लायक खरं आमकां गुत आसा की अरे म्हाका त्याच स्तरार पावच्या खातीर काही इतली म्हाका कार्य करता पडटलें. आणि ह्या लोकांन ऑलरेडी ते कार्य केल्या. ताची खात्रीक हे भक्त आसाची, हे भक्त अशी भगवंता बरोबर वागताची. तर तेन्ना आमी सहज प्रमाणे आमी घेवची ना. ते आमी केन्ना ते आयकताची, केन्ना आमी लीला ताची चर्चा करताची, ते लीला वाचताची, त्या टायमार आमगेले तांगेल प्रती एक प्रकार आदर, एक प्रकार एक प्रकारचे कसं म्हणतात ताका वेनरेशन मारी ग्लोरिफिकेशन, तांगेल स्तुती हृदयापासून, आणि तांगेल प्रती एक प्रकार आकर्षण ते जागृत जाता. आमगेल मनात कधी इच्छा ना की म्हाका तांगेल म्हणटी जावका. आमगेल तांणी विचार ना की आय वॉन्ट टू बिकम लायक देम. नो, I want to follow in their footsteps, because these are all elevated souls. हे खूप त्यांनी इतली प्रगती केल्या की ते लोक भगवंताले निकटतम संबंध असायचे. आणि ते मुखालचे अध्यात्म ताजी वर्णन होता की रागावणूक भक्त म्हणल्यार कोण, तांगेले विचार कशे आसात, तांगेले आचरण कशें आसा. हेव टू रागावणूक भक्ती. आणि रागात्मक भक्ती म्हळ्यार की ऑलरेडी तांणी ते स्थितीर आसाचे, पण अनुकूल स्थितीत, प्रतिकूल नाही. ताजी खातीर या अध्यायात दोन्ही प्रकारचे उदाहरण दिल्या लोकांले, अनुकूल आणि प्रतिकूल. हे दोन्ही लोकांले उदाहरण आमकां कसल्याक दिल्या की कळच्याक की आमकां
एक प्रकार भगवंताला प्रेम प्राप्त करचे असल्याने आमकां अनुकूल जावपाक पडटलें. कंसाले आणि शिशुपाल भगवंता प्रती प्रेम नाशिल्लें. तांणी भगवंताक स्मरण करता आशिल्लें पण नो प्रेम. द्वेष आणि भय, प्रेम नाशिल्लें कांयच. प्रेम जागृतच जालें ना तांगेल्या हृदयात. तर ते आमगेलें काय उदाहरण न्ही तें. पण केन्ना आमी भगवंताले मित्र तांगेले संबंध आमी तांगेले आचरण पळयताची वात्सल्य प्रेम प्रियतम भक्त तांगेले काय आमी आचरण आमी केन्ना आयकतात पळय त्या टायमार आमकां एक प्रकारची आमगेल्या हृदयात प्रेम जागृत जाता. तर श्रील प्रभुपाद हळूहळू आमकां एक प्रकारचे प्रेम भक्तिमय कसाले त्या स्तरावर घेवन वचचे आमकां. हे भक्ती रसायन सिंधू द्वारे रूप गोस्वामी बरयल्ले. ताजे खातीर आज पर्यंत आमी जे आयकल्या ते पुरा एकदम विस्तारीत रुपात रूप गोस्वामीन आमकां वर्णन केल्या की 64 प्रकारचे भक्तीचे तातूंत प्रमुख कसले नंतर कशी सेवा केल्या लोकांना तागेलें उदाहरण शास्त्राद्वारे आणि हळूहळू हळूहळू जे हे स्तरावर घेऊन येतात की रागात्मक भक्ती कसले त्यानंतर रागानुक भक्ती कसले जे स्वाभाविक नॅचरल आमगेल हृदयात जागृत जाता. पण एक साधकाक व्हेरी सेफ फॉर साधका की आय डू व्हॉट आय एम आस्क्ड टू डू. मग दोन्ही कर एक साधका जे सांगले ते करचे आणि त्याचबरोबर असं लीला चर्चा हे लीला जे भगवंताला जे निकटतम लीला असतात तांगेल पार्षदा बरोबर जे लीला ताजी बी स्मरण करता चर्चा करचे दोन्ही आवश्यक आसा. कसं लाग ती गती कसं लागता ते बी आमकां कळटा आणि आमगेल स्थिती आत्ताचे ते बी आमकां जाणीव उरता. हे दोन्ही गरजेचं आसा आमकां. फक्त लीला स्मरण आणि आम्ही साधक नाही केल्यार सहज म्हणटा ताका. आणि फक्त साधना करच्यांनी गती गुत ना इट इज जस्ट लेबर अननेसेसरी लेबर म्हणटात ताका. म्हळ्यार वी डू बट देन आम गुत ना. जसे कोणी ड्राईव्ह करता ताका विचारलें खंय वता रे तूं म्हाका गुत ना. अरे गाडी चलयता तूं गुत उरका तूं खंय वचचें आसा. तू गुत ना खंय वचचें आसा गाडी चलोवन फायदो कसो रे. काश्मीर वचचें काश्मीराचे पयला एडवर्टायजमेंट येता की काश्मीर अशें आसा हांगा हे पडू सारकें आसा ते पडू सारकें आसा हे ट्रॅकिंग ते तर आमकां जाता एक आकर्शण जाता ताजे प्रती आणि ते आकर्षण जालें की आमी हांगच्यान वैदिक भक्ती करतात. म्हळ्यार टिकेट बुकींग केले प्लॅनिंग केले कशें वचचें. आणि कोणी विचारलें खंय वता रे तूं म्हाका गुत ना रे खंय गेलो आनी हांव फ्लायट बुकींग केल्या पण खंय गेलो खंय वचचें आसा म्हाका गुत ना म्हळ्यार तो इट इज लायक वॉट इज डुईंग. श्रम पण गती गुतच तुमकां ओके थंय वचचें आसा. ते गती एक साधकान ते गती प्राप्त करची आसा आणि अशी ते चलता अशी लीला चलता. भगवंताला अशी लीला आसा भक्त लोक अशी वागताची ते आमकां कळले की आमगेल हृदयात एक प्रकारची आशा निर्माण जाता एक आकर्षण निर्माण जाता.
तर साधना आणि हे जे गती गंतव्य तम गंतव्याची भी आपका त्याची ज्ञान उरका. तर ह्या अध्यायात श्रील प्रभुपादानं ह्या नारद मुनीला सांगेल त्या उदाहरण वैर वर्णन करणं आमक एक सरळ प्रमाणे दाखवलं की कशी आम्ही अनुकूल प्रमाणे भक्ती कोण केल्या आणि प्रतिकूल प्रमाणे भक्ती कोण केल्या तांगेल गती कसल्या. तर ही गती प्राप्त कोणाक शक्य आहे, पण आम्ही त्याचे पिशवी क्वालिफाईड आणि भगवंतावर असा त्यांना तांगेल इच्छा झाली की ती कृपा आमक प्राप्त जातली. आम स्वतःहून आम ते वी कांट डिमांड, आम्ही ते डिमांड करू शकत नाही. इट इज गिवन टू अस. हरे कृष्ण. मुकाल सोमवार आम्ही आणि थोडी चर्चा करायची. Although I am not qualified to speak on this, but I'm just मेगल हे स्तरावर कसं मेगल साक्षात्कार असं ते तुमच्याबरोबर शेअर केलं. हरे कृष्ण. हरी बोल हरी बोल हरी बोल. हरे कृष्ण. धन्यवाद मुरलीधर प्रभू. भारी लाईक कोणी क्लास घेतलेले. ऍक्च्युली 45 मिनिट्स की 50 मिनिट्स जाईल मग खरे कळणं येईल ना की रागात्मिका आणि रागानुगान तुची चलता आशिले आणि विंगड लोक आवचून पाविली. मी भारी लाईक कोण घेऊन एक्सप्लेन केलेलं असा एक्झाम्पल्स सिस्टमॅटिक प्रभुपदाले एक्झाम्पल्स दिवन सांगितलं असा कशी कार ड्रायव्हर सुरवेक कळलं ना सगळीकडे लक्ष दिवू का पडता. नंतर ऑटोमॅटिकली ताका ऍक्सिलेटर मारची उरो कशी उरो ही हॅज मास्टरी ओव्हर हिज. ते उदाहरणात सरळ कोण सांगून दिलेलं असा. त्यानंतर कशी एक रागात्मिका म्हळ्यार कशी त्यांनी फुल्ली स्पॉन्टेनियस रितीन कशी सर्व करताची आणि रागानुगा म्हळ्यार तांगे फुटस्टेप्सा कोण चलताची तांकां रागानुगा म्हणून भारी लायक कोण एक्सप्लेन विंगड एक्झाम्पल्स थ्रू सांगितलं असा. आता कोणाक कसले प्रश्न आशिल्ले असले विचार शकताची. भारी लायक कोण सेशन दिल्ले प्रभू. कोणाक प्रश्न असले चॅट बॉक्स घाले तर जाओ अनम्यूट करून विचार शेअर. दिव्या देसाई she says very beautiful session प्रभुजी. प्रभुजी कोणाका जर प्रश्न ना जाल्यार म्हाका प्रश्न आसा एक विचारचे आशिल्ले. May I ask with your permission? Yes, if I am qualified to answer. प्रभुजी तुम्ही कोणते प्रतिकूल लोक असाची तांगेल गती ब्रह्मज्योती पासून म्हणून सांगितले. कोण सहज या आसाची कोण कॉपी करची प्रयत्न करता तांगेल गती कसले तांगेल गती ब्रह्मज्योती बिना ब्रह्मज्योती बिना तांगेल गती असते की वापस तांका हे भूलो काय they'll be here only. Prabhupada म्हणतात ना they are like offender. Yes, they are very much offender. एकदम सहज प्रमाणे तुम्ही भगवंताला नक्कल करताची. करेक्ट. तर तांगेल गती काही ना. कृष्णा तांका परमिशन बी दिवची ना ब्रह्मज्योती घेवच्या. कशाला घेवचे त्याला परमिशन. कोण ब्रह्मज्योती तांका तुम्ही की भगवंता डायरेक्ट कम्युनिकेशन करचे जायना म्हणून पण तांकां थंय खंयचे स्कोप आस की मुखार वचचे म्हळ्यार सपोज प्रभुपादान सांगला ना या अध्यायात सांगला प्रभुपादान सांगला की थंय उरन इफ दे आर एबल टू तांकां ज्ञान जाले की भगवंत आसाची भगवंत सर्वस्व आसा आणि ते अनुकूल जाल्यार तांकां ते वैकुंठ गती प्राप्त जाता. प्रभुपादान सांगला ना. Najalar, after they reach Brahmajyoti, are there any chance if they do not develop in spirituality, they'll fall down जाऊ चेवरती की त्यांनी ब्रह्मज्योती again they come back.
again they come back to the material world. material. Yeah. Okay, हे एक सांचे कन्फ्युजन आशिल्ले. आनीक कितकी म्हळ्यार हे प्रेझेंट वर्ल्ड हे एक्झाम्पल्स खंयची तुम्ही दिलेली आसाची सगळ्याची द्वापर युगाचे आणि पहिले युगाचे कोण कलियुगाचे कोण एक्झाम्पल आसावे रागानुगा भोगताले म्हळ्यार श्री प्रभुपदा बद्दल म्हणना हांव रागात्मिकात कोणा उदाहरण आसले आश्चर्य बी न्ही भक्त लोक केन्ना सांगची ना की हांव अशें करता प्रभुपादाल हातूंत उदाहरण आसा जयानंद प्रभु कोण आशिल्ले न्ही जयानंद प्रभु विष्णुजन महाराजाने केन्ना मृत्यू जाले तेन्ना प्रभुपाद म्हणचे लागले की येस गॉन टू द हेवनली प्लॅनेट त्यामुळे प्रभुपाद तो जप करता आशिल्लो हरे कृष्ण महामंत्र जप करता आशिल्लो तर म्हणून आता हरे कृष्ण महाम जप करता आसतना ताणें ते सोडले आसल्यार तो गोलोक गेलो उरतलो अशें करून तर बेसिकली कसले जे भक्त लोक आसाची आणि तांगेल ती स्थिती उरतली ह्या कलियुगात पण केन्नी त्यांनी त्या लोकांना दाखवून दिली ना की मेगेल ती स्थिती आसा अहंकारात मेगेल ती गती आसा तांगेल न्ही तांगेल गती आसा तांगे दे आर ऑलवेज व्हेरी हंबल आता षड गोस्वामी पळयले रे तुमी तांगेल डायरेक्ट भगवंता एक कनेक्शन आशिल्ले रूप गोस्वामी ध्यान करता आसतना हाशा लागलो तुम ते कुठला स्टोरी गुर्तुरतले की राधा राणी कसं ते फूल काढता गेलं कृष्णान अशी ते फांदी सकल हाडले आणि राधा राणी पकडले कृष्णा सोडले आणि राधा राणी वयर गेली ते रूप गोस्वामी ध्यान त्याचे ध्यान आशिल्ले ध्यान करता आशिल्ले रूप गोस्वामी त्या आध्यात्मिक स्थितीत आशिल्ले न्ही पण तरी भौतिक जगात कसं करता रूप गोस्वामी की मधुकारी करचे साधना करचे आणि प्रत्येक दिवस प्रत्येक रात्री दुसरी झाडा सकल उरचे आणि सर्व्हिस इन सेपरेशन विप्रलंब सेवा ए राधे ए ब्रजदेवी के ललिते ए नंद शुनो कुटा खंय आसा तुम्ही राधा कृष्ण खंय आसा तुम्ही ते तांगेल ती भावना आशिल्ली सनातन गोस्वामी मदन मोहन बरोबर सद्दां चर्च उरता आशिल्ले तांगेले उलयत आशिल्ले डायरेक्ट वय मदन मोहन म्हणटा अरे बाबा सद्दां म्हाका तूं ह्या दिता म्हाका थोडें मीठ तर दी बाबा तूं मीठ तूं अरेंज कर म्हाका सांगनाका ते रिलेशन आशिल्ले न्ही तांगेले पण सांगून दाखयलें ना की हांव सद्दां मदन मोहन बरोबर चर्चा करता म्हाका एवढं करची गरज ना सनातन गोस्वामीले साधन आशिल्लें न्ही त्या टेस्टरार बी सद्दां गोवर्धन परिक्रमा करत आशिल्ले आनी तांकां पळोवन कृष्ण स्वता एक ल्हान बाल गोपाल म्हण येवन तांकां अरे अशें कितलें करता तूं हे घे ताका शाळे गोवर्धन शिदा दिले राधा दामोदर वय ताका पायाची अच बन्सीचे अच ताका लाकडीचे अच पण आधी तू 4 वेळ प्रदक्षिणा कर आणि ते एक गोवर्धन परिक्रमा म्हण की परिक्रमा ताजे बरोबर झाले अशें म्हण सांगले ताका आता हे सनातन गोस्वामी तांकां सनातन गोस्वामीन सांगला कृष्णा म्हाका यो आनी म्हाका कशी दी म्हण तो ताका साधना करते उरले आणि ताका दिले भगवंतान रघुनाथ दास गोस्वामी कसले स्वतः येवन राधाराणीन येवन वत आयिल्ले तेन्ना राधाराणी स्वतः येवन ते साडी दुपट्टा वयर हे केले तेगेले वयर दवरले सावळी येवंक ताका आणि एक फावटी वाघ येत आसतना कृष्ण स्वतः येवन वाघाक दूर दांडिले रघुनाथ गोस्वामी पण रघुनाथ गोस्वामी साधना कसले आशिल्ले सद्दां 1 लाख दंडवत प्रणाम 1 लाख हरिनाम जप
शिल प्रभुपाद एक बडी ध्यानात आशिल्ले आनी कोण विचारलें शिल प्रभुपाद कसं ध्यान करता म्हणून हांव आज विचार करता की आज कृष्णान डब्यात कसं हाडल्या म्हणून कसले कृष्णाले आज कृष्णान तागे टिफिन बॉक्सात कसं हाडल्या म्हण अशी but those are one or two instances. But Srila Prabhupada is a coward boy in Golok. Oh. Now, today I'm meditating what Krishna's got in his tiffin box. पण ह्या चर्चा करण्यापासून Srila Prabhupada. Srila Prabhupada was trying to preach Krishna consciousness all throughout the world. 80 वर्षापर्यंत trying to manage this problem, that problem, hunger, विग्रह स्थापन केले, हांग कोणाला प्रॉब्लेम सॉल्व केले, थंय दीक्षा दिले, हांग लेक्चर दिले, हांग पुस्तक बरोवच्याक तात्पर्य बरोवच्या बसले. पण एक दोन पडी राधा माधव जय राधा माधव म्हणटा आसतना श्रील प्रभुपादा दोळांतून अशुभी लोकांक पळयले. अशें आसा. सो even if they are there, they will not exhibit that. They will not show that they are there in that state. Just for reference अशी गोस्वामी बद्दल मी ऐकलं आशिल्ले, पण it's nice you explain in a very nice way. It's internal. म्हळ्यार अशेंच न्ही की services are external, the devotional ecstasies are internal. जे कोणाले साक्षात्कार जात पळय, there is a private affair just together. And services are external. जे आम्ही साधना करतात पळय, that is for myself. I do it for myself. लोकांक दाखोवच्या खातीर हांव साधना करना, हांव मेगेल खातीर साधना करता. मेगेले उद्धारा खातीर हांव साधना करता. म्हाका मेगेल गुरू प्रसन्न करच्या खातीर हांव साधना करता. कृष्णा प्रती प्रेम ची अभिलाषा आसा ताचेर हांव हे कार्य करता. केन्ना केन्ना कृष्ण आमकां एक झलक दी ताची, गिव्स अ ग्लिम्स. केन्ना केन्ना जप करता आसतना सडनली यू रिमेंबर यू गेट एक्स्टेसी, एक पटी एक प्रकार तुमकां एक हृदयात भाव निर्माण जाता. बट दॅट्स ओनली फॉर मोमेंट. Not even seconds. Very less than seconds. Yeah, it's like a Diwali offer, ne? Once in a year there are some offers going on, ne? The offers are not every day. एक पटी Diwali, once in a year Diwali offer is there. कसं like तुम्ही ते विकत घेता पळय, कर वापरतले, कर तुमकां तांचे प्रती तुमकां आकर्षण जातले. That's why the offers are given. Discounts, 50% discount, 80% discount. The discount will come melta. We get that, no? So Krishna is giving that glimpse, madi. Faktam dakucha ki, yes, there is something higher. Go for it, but pay for it. Like that. Thank you so much, Prabhuji. कितले कितले उदाहरण दिता आसा तुम्ही. It's really spontaneous. So आणि कोणाक कसले क्वेश्चन आसले ना जाल्यार हांव हरे कृष्ण प्रभुजी, मिगेल एक क्वेश्चन आसा. एक्चुअली जयप्रताप महाराज सांगता आशिल्ली कसं म्हळ्यार म्हाका रागानु भक्ती म्हाका येना. कसले म्हळ्यार हांव मस्त अपराध करता म्हणून. कसले अपराध म्हळ्यार तांकां पाय एत्तर दवरका, म्हळ्यार पाय बसतना एत्तर दवरका न्हय. ते म्हणटना पब्लिकाक पाय दाखोवन बसका जाता.
पाय दाखवून ते खातीर तांणी पांया वयर एक आंवंगल घालून धांकता आशिल्लीची बट ते खातीर हांव अपराध करता आसत तुमी पर मस्त मस्त भक्त लोक सकड बैसून आसता जाल्यार हांव तुमकां पांय दाखोवन बसता त्या खातीर म्हाका रागान भक्ती येना म्हणून सांगिल्लें हांव आयकलां तशें म्हणटा तांणी सकाळ उठय देखून रात न्हिदत न्हिदता समी तांणी देवाल भक्ती आशिल्ली तांकां रागान भक्ती येयना म्हणल्यार आमतसल बद्ध आत्मा आमी संसार आशिल्ले जेन्ना आमकां रागान भक्ती येवचे चान्स खंडीत ना म्हण लेखता हांव साध्य ना ते जयपताय महाराज इज अ रागानुग भक्त बट ही फील्स दैट ही इज नॉट एक भक्त लक्षण तांणी नाची पण तांणी आसाची त्या स्टेजार शिल प्रभुपाद सांगले जयपताय महाराज इज अ कृष्णा चैतन्य महाप्रभु एसोसिएट वय म्हणताना आम्ही अंतू रागानु भक्ती येवचे साध्य ना म्हणून हांव लेखता बिलकुल साध्य ना ह्या जन्मांत साधना माताजी अशी लेखल्यार यू आर इन अ व्हेरी सेफ पोझिशन I am not in that stage is very safe position but at the same time थंय बसून इनफ नाही ते you do your sadhana and you do the abhilasha आशा बंद आशा बंद म्हळ्यार you have the desire you have the आशा पण एक साधकाक एक भक्ताक प्रत्येक वेळी हे विचार येवका की मेगलांतू भक्ती ना चैतन्य महाप्रभू एक पटी म्हणचा लागले की हा मेगेल प्राण अजून आसा अजून पण प्राण सोडला म्हळ्यार हाजे अर्थ आसा की म्हाका भगवंता मेगेल राधा कृष्णा प्रती म्हाका प्रेम ना राधा कृष्णा प्रती प्रेम असल्यार हांव केनकी हे सोडून दित आशिल्लो अशी चैतन्य महाप्रभू प्रार्थना मग ताचे अर्थ असवे की अशी ताक प्रेम ना तांक प्रेम नाशिल्लें म्हणना सर्वोच्च प्रेमी म्हळ्यार चैतन्य महाप्रभू राधाकृष्ण प्रती पण ते स्वता सांगताची की हांव अजुनूय ह्या देहात आसा मेल प्राण गेल ना अजुनूय मग ताचे अर्थ अस की अजुनूय मेगेल राधाकृष्ण प्रती प्रेम जागृत जालें ना अशी चैतन्य महाप्रभू म्हणटात पण दुसरे लोकांक खूब आसा चैतन्य महाप्रभू वागणुकी ना ते कोण आशिल्ले म्हणणे ते खंयच्या स्तरार आशिल्ले जगन्नाथ पुरी तांणी कसं कसं व्यवहार तांगेले व्यवहार पळोवन हे स्वाभाविक आसा की तांगेले राधाकृष्णा प्रती प्रेम कितलें आशिल्लें पण स्वता कसं म्हणटाची की म्हाका प्रेम ना म्हणटाची दुर्दैवम विद्विषाम यन अनुराग नामना मकारी बहुधा निज सर्वशक्ती तत्रार्पित नियमित स्मरणेन काल एतादृशी तव कृपा भगवान ममापि दुर्दैवम ईदृशम यजनि न अनुराग मक अनुराग ना मक राग मक आसक्ति ना दिस इज द नेचर ऑफ अ डिवोटी does that answer your question yes yes Prabhuji thank you Hare Krishna आणि प्रभु हरी बोल हरे कृष्ण प्रभुजी मग एक डाउट असेल प्रभुजी डाउट नाही एक कमेंट वाईज सांगतो ऍक्च्युली कलियुगांत आम्ही म्हणतो असंच की रागानुगा भक्ती रूपान तसला भक्ती आमकां कळना म्हणून is it not because we are not qualified to identify those bhaktas तुम्ही सांगितलं वरी प्लस आता तुम्ही चैतन्य महाप्रभू तांगेले असोसिएट्स पुरा सांगितलं पण चैतन्य महाप्रभून येताना अद्वैताचार्य तांक पुरा रेकग्नाइज जाला की साक्षात कृष्ण परमात्मा चैतन्य महाप्रभू रूपा राहिल्याची म्हणून सो दे हॅड दॅट क्वालिफिकेशन टू आयडेंटिफाय तो बाकी जण तिथले ऍक्च्युअली दे आर नॉट टू दॅट लेवल especially I'm even though coming from a GSB background, cultural background, ashil asunui, amke Chaitanya Mahaprabhu kon म्हणून इस्कॉन एवस्ताय कळनीची literally books antu ek panja wajun aska notes शेजारी we could not recognize at all
at that point of time, despite brought in a very good cultural family. Kantu Kaslay, come and Prabhu. Yeah, we are not qualified to understand that they are in Raganu. You're right. That is why we try to hear from those who are on that platform and we are qualified. We hear from them. Ata, I'll just give you an example. His Holiness Radhanath Swami Maharaj's love for Barsana Dham. Barsana Dham. Now the way he behaves with the Brajvasis, he sits and puts chappals for them, and then takes their dust. Can I camp we have a dental camp and we have eye camp there. So now we also see those Brajvasis from that viewpoint. Otherwise, if it is not for him, probably I'll consider Barsan to be just another village, and people like to be like some other people from the village. But how does he behave with them? Therefore, we also develop the same mood. Then we also look from that point of view. And then आमक तांगेल प्रति आदर, तांगेल प्रति प्रेम, तांगेल प्रति सेवा करची इच्छा, ते स्वाभाविक जाता, because we saw somebody is doing that, na? So I'm just giving you an example. कि त्याचे Ramesh Baba, who is the spiritual head of Barsana, so त्या केने उलिताच ने तर अशी आमका अभाव जात की अरे we are actually in a spiritual place. कसं लगते सांगता है कि आप ऐसे ही बरसाना में नहीं आ सकते हो. राधा रानी की कृपा के बिना कोई भी बरसाना नहीं आ सकता और बाहरी दृष्टि से कोई देख नहीं सकता इसे. तो सभी के अंदर अगर आप राधा रानी देखे और आप ये लगे कि ये राधा रानी की सेवा हो रही है, अशी म्हण की नाम के सडनली वी जस्ट अंडरस्टैंड, ओ दिस इज एक्चुअली बरसाना, दिस इज एक्चुअली स्पिरिच्युअल वर्ल्ड. हा विषय एक उदाहरण दिले तुमका. सो व्हेन वी हियर फ्रॉम द माउथ ऑफ एडवांस सोल, तर तांगेल तोंडांचे येत शब्द, तांगेल तोंडांचे वाक्य येतात, तांतून इट्स स्पिरिच्युअली लोडेड. Only we have to receive that. And it can receive jatale to the extent you are able to, to the extent you are sincere, to the extent you are very serious, pramanik, ami aslasari, to that extent we will be able to receive that kripa. Understand? If the soil is fertile, then only it will, you will have seed fructifying in that soil. So we have to make our heart fertile to receive that, potent seed. Seed तो potent होता है, लेकिन heart अगर soil fertile नहीं रहेगा तो seed कुछ नहीं कर सकता. So as you said that we are not qualified to hear, that's the reason why we can't. So how do we make ourselves qualified? Just by very sincere, true to ourselves, just try to do what we are asked to do, to our sadhana very sincerely, value each and every thing that you received, treasure those things. फिर जब भी आप सुनोगे, when you hear, when you observe, वो आपके हृदय में जाके डाइजेस्ट हो जाएगा वो. It's like that. Hare Krishna Prabhuji, sorry to interrupt. I'm just sharing. I'm not on that level. I'm just
I'm just saying this is the process. आम सगळ्याक पण फॉलो करता आता प्रोसेस. पर्साना धामाचे एक्झाम्पल केल्ले असणे की थंयची लोकां खातीर ते मूड डेव्हलप करता म्हण पण आमी हे सिटी लायफांत आमी इतली एंगेज जावन अशी लोकल बिहेवियर पडून आमी त्याची मेंटॅलिटी घेऊन धाम विजिट करता. नो डाउट आमकां सिनियर्स पण म्हणटाशी की थंय आमी पोलायटली उरका, हंबल नेचर घेवन उरका, हे लायफस्टायल थंय घेतल्या उपयोग ना अशें पुरो म्हणता वय. पण थंयची लोक बी दे आर ऑल्सो लायक बिहेविंग लायक नॉर्मल सिटी लोकां वारी म्हणून वी गेट कन्फ्युज की कशी हांगे वट कशी ट्रीट करचे म्हण वी आर नॉट एट ऑल यूज टू क्रिएट अ डिफरंट मूड म्हणता पळय which is actually mentioned in scriptures अश जाता आसा. That's why you have to hear through the scripture. Don't go by the external. Even in Dham, एक experience सांग तुमका, like you go to Barsana, you go to places, different places, they may appear very simple and they may appear very ordinary people, like as you said, they appear like any other people, but अगर उनके जीवन में अगर देखेंगे ना तो स्वाभाविक रूप से दे हैव नेचुरल अफेक्शन फॉर राधा एंड कृष्णा. तांगेल हृदयात असते ते तुम गुतुरचे ना ते कशी कळू दादा की केन्ना कसले प्रॉब्लेम जाले न्ही आमी केन्ना डेंटल आणतो तो कोणाला कॅट्रॅक्ट झाले आणि कॅट्रॅक्टात कोणाकडे दोळ बी गेल्या. कॅट्रॅक्ट करताना ऑपरेशन करता कॅट्रॅक्ट फेल जाले तांगेल दोळ बी गेल्या. स्वाभाविक राधा रानी की कृपा है, अगर उनकी इच्छा होगी तो हो जाएगा, नहीं तो नहीं देखेंगे. Strong विश्वास. ब्रिजवासित नेचुरल लव फॉर कृष्णा और राधा इज देयर. एक गरीब व्यक्ती ती इस्त्री करता आयनी. आता तुम्ही विचार करा बरसानात कितलो इस्त्री कपडे दिसतात सांगा. कोणी बाहेरचे लोक आमगेले म्हणजे लोक आयल्या सिटीत उरतले, सिटीत इस्त्री कपडे तिच्या उरतले, पण बरसाना ते गावात कोण इस्त्री कपडे घालून फिरतात ते आमगेले म्हणजे लोक गेला मात्र नाही. त्या बी कार्तिक महिन्यात एक तांगेल धंद्यात उरतले नाजाल्यार एक त्यांचे एक झुलन यात्रा नाजाल्यार अशी कसले सण असला तांगेल राधाष्टमी अशी करता जातले. राधा रानी हमारी देख लेगी, राधा रानी ख्याल रख रही है हमारी. आणि मनशाक नाही, दे ऍक्च्युअली आर लाईक दॅट. मारी फाल्ले जेवण मेळटल की ना ते बी गुतना, पण तांक गुत आसा राधा रानी हमको देख ली. सान दोनू ते तांकां ऑटोमॅटिक तांकां तशी म्हणचे. Yeah. And that is there inside, and they actually mean it when you say that. आम्ही केन्ना म्हणटा राधा रानी कृपा, पण राधा रानी कृपा की we also have some other thing in our heart also, in our mind. म्हणजे आम्ही भगवान की कृपा, पण भगवान की कृपा एक्चुअली है क्या? Do you really mean when you say भगवान की कृपा? But they actually mean. तर त्या फरक असा एक सिन्सियर भक्ताला सिन्सियर मीन्स लाईक जेन्युइन भक्त मग ही मीन्स व्हॉट ही सेज. So and whatever he does is really with that deep affection. Thanks, Prabhuji.
पण इतलेच की आम्ही तेच तरणाची टॉपिक कशी असती म्हणजे कितले लांब केल्यारी जाता बट वी हॅव टू सी टू अवर टायमिंग्स ऑल्सो नाजाल्यार वी कॅन Yes. कीप ऑन एक्सप्लेनिंग वी कॅन कीप ऑन शेअरिंग पास्ट टाइम्स आणि धामा बद्दल तर मस्त असायचे सो कोणाक आनी विंगड खंयचे प्रश्न आशिल्ले थोडेशे अनाउन्समेंट्स आशिल्ले हे विका खातीर सांगशिल्ले प्रभुजी कॅन आय लिव्ह माताजी हा या मेगल हांग उरची गरज ना आता कॅन आय लिव्ह ना विथ परमिशन It's I up had to to you, leave for Prabhuji. Borivali now. I had to travel for 1 hour now from here. Okay, Prabhuji. Please, अण्णा please नव्हे carry on. तुमचं परमिशन ना मुरलीधर चरण प्रभून परमिशन दिल्यार आणि काय ना आय एम जस्ट अ को होस्ट ओके प्रभू मुरलीधर प्रभू can I take a permission? Please. Thank you very much. No, because if the announcements are there and I don't need to be around, then Prabhuji, thank you very much. Hare Krishna. His Grace Dr. Muralidhar Prabhu ki. Hari Bol, Vipra Sudam Prabhu, Hare Krishna. Hari Bol. जय So here we got announcements आशिल्ले at 5 her grace Radhika Mataji तांगेल टॉपिक आसा हे every Saturday टॉपिक आनी डेमन्स इन वृंदावन तांगेल टॉपिक आसा कृष्णा रेस्क्यूज नंद महाराज फ्रॉम द एबोर्ड ऑफ वरुणा सांजे 7:30 घंटेक सब लोकांनी पार्टिसिपेट करता टॉपिक भारी लायक कोण आसा कोण सगळं आज कोण बसले आसा तांनी फाल्यां वीकेंड नाजाल्यार बी अटेंड करता म्हणटा आनी तशीची 10 तारीखेक संडे संपूर्ण भागवत पारायण आमगे फेवरेट एकादशी दिवस हो शयनी एकादशी चतुर्मासा सुरुवात जावची आसा तश कोन ही शयनी एकादशी भारी इम्पॉर्टंट एकादशी सो कोण पार्टिसिपेट करचेसाची संपूर्ण पारायणान तू तांगेल नाव त्यांनी दीव येता ऑलरेडी भारती पै माताजी आणि जो कोण इंचार्ज आसाची तांकां दिली उरचे फाव आसाची कोणाक दिवची नाव आसत आनी ग्रुपान घालचे आडना आणि हे नेक्स्ट ऑफ डिवोशन मुरलीधर प्रभून सांगिल्ल्या वरी नेक्स्ट वीक वापस कंटिन्यू जावचे आसाची सो एवरीवन शुड पार्टिसिपेट आणि खंयचे अनाउन्समेंट आसता मुरलीधर चरण प्रभू Mataji, 21st Hare Krishna Mahamantra Vaishnava Bhajan Thursday night as. वय ते तो कीर्तन Hare Krishna Mahamantra धून. हरे कृष्णा धून नाचे नेवे तो भजन से की महामंत्र धून मात नेवे महामंत्र धून मात ते तो विंगड ट्यून्स ओके प्रभुजी मागीर आत नरसिंह आरती कोण एंड करशिवे Yes, Mataji. ओके प्रभुजी नमस्ते